चॅनल विजय टेक्नोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक्सेलमधील काही बेसिक फंक्शन शिकवणार आहे. ॲप्स इन अप्पर लोअर पॉवर रेप्ट फंक्शन बघूयात. ॲप्स फंक्शन एक्सेलमध्ये कसा यूज केला जातो. जर आपल्याला ॲब्सोल्यूट व्हॅल्यू पाहिजे असेल, म्हणजेच पूर्ण व्हॅल्यू पाहिजे असेल, तर आपण ॲब्सोल्यूट फंक्शनचा वापर करतो. आपल्याला जेव्हा बरोबर व्हॅल्यू पाहिजे असते तेव्हा आपण ॲब्सोल्यूट फंक्शनचा उपयोग करतो. इथे मी -45 घेते आणि आपल्याला याची ॲब्सोल्यूट व्हॅल्यू पाहिजे, त्यामुळे आपण ॲब्सोल्यूट फंक्शनचा उपयोग करूया. मी आता इथे ॲब्सोल्यूट टाईप करते. ॲब्सोल्यूट ABS. जेव्हा मी ABS टाईप करेल तेव्हा इथे त्याची डेफिनेशन येईल. इट रिटर्न्स दी ॲब्सोल्यूट व्हॅल्यू ऑफ ए नंबर विदाउट इट्स साइन. याला डबल क्लिक करायचं आणि हा नंबर घ्यायचा आणि ब्रॅकेट क्लोज करायचा आणि एंटर प्रेस करायचं. तर बघा इथे -45 + 45 झालं आहे. आपलं नेक्स्ट फंक्शन आहे इंट फंक्शन. जेव्हा आपल्याला इंटिजर व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची असते तेव्हा आपण इंटिजर फंक्शनचा उपयोग करतो. मी येथे एक उदाहरण घेते. 34.33 आणि इथे 45.56 म्हणजे 34.33 आणि 45.55. आता आपण बघूया याची बेरीज काय येते. इज इक्वल टू बरोबर 34.33 अधिक 45.55 आणि एंटर दाबले. 80.88 आला आहे. जी संख्या एक पॉईंटच्या अगोदर आहे त्याला आपण इंटिजर व्हॅल्यू म्हणतो आणि जी संख्या पॉईंटच्या नंतर आहे त्याला आपण रिअल व्हॅल्यू म्हणतो. तर इंट फंक्शनच्या मदतीने आपण इंटिजर व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो. तर चला बघूयात कसं कॅल्क्युलेट करायचं. इज इक्वल टू म्हणजे बरोबर चिन्ह इज इक्वल टू इंट. जेव्हा मी इंट टाईप करते तेव्हा इथे त्याचे डेफिनेशन येते. इट राउंड्स ए नंबर डाऊन टू दी नियरेस्ट इंटिजर. याला डबल क्लिक करायचे. हे 2 नंबर सिलेक्ट करायचे. प्लस F6 प्लस 45.55 म्हणजे G6 ब्रॅकेट क्लोज करायचा आणि एंटर प्रेस करायचं. तर हे बघा 79 आलं आहे. कारण इंटिजर फंक्शन नेहमी इंटिजर व्हॅल्यूज रिटर्न करतो, त्यामुळे इथे रिअल व्हॅल्यू कॅल्क्युलेट नाही होणार जी पॉईंटच्या पुढे आहे म्हणजे 88. इथे फक्त 79 आलं आहे म्हणजे इंटिजर व्हॅल्यू आले आहे. तिसरं फंक्शन आहे अप्पर फंक्शन. अप्पर फंक्शनचा उपयोग स्मॉल अक्षराला म्हणजे छोट्या अक्षराला मोठ्या अक्षरामध्ये रूपांतरित करण्यासाठी यूज केला जातो अप्पर फंक्शनचा. तर चला बघूयात अप्पर फंक्शनचा यूज एक्सेलमध्ये कसा करायचा. इज इक्वल टू अप्पर. जेव्हा मी अप्पर लिहिल तेव्हा इथे त्याची डेफिनेशन येईल. कन्वर्ट्स ए टेक्स्ट स्ट्रिंग टू ऑल अप्पर केस लेटर्स. याला डबल क्लिक करायचं. टेक्स्ट घेते मी
टेक्स्ट आपण नेहमी डबल इन्व्हर्टेड कॉमामध्येच लिहितो. डबल इन्व्हर्टेड कॉमा. येथे मी विंडोज घेते. विंडोज डबल इन्व्हर्टेड कॉमाला क्लोज करते, ब्रॅकेट क्लोज करते आणि एंटर दाबते. तर बघा इथे सगळे अक्षर स्मॉल लिपीमध्ये लिहिले होते ते आता सगळे अप्पर केसमध्ये आलेले आहेत. जे विंडोजचे सगळे अक्षर, जे सर्व लहान अक्षर होते ते आता इथे कॅपिटल लिपीमध्ये आलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण अप्पर फंक्शनचा एक्सेलमध्ये उपयोग करू शकतो. चौथं फंक्शन आहे लोअर फंक्शन. या फंक्शनचा उपयोग करून आपण कॅपिटल अक्षराला स्मॉल अक्षरामध्ये रूपांतरित करू शकतो. तर चला बघूयात कसं करायचं. इज इक्वल टू लोअर. जसं मी लोअर टाईप करेन इथे त्याची डेफिनेशन येईल. इट कन्वर्ट्स ऑल लेटर्स इन ए टेक्स्ट स्ट्रिंग टू ए लोअर केस. याला डबल क्लिक करायचं. मी विंडोजच घेते डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये. आता मी सर्व लेटर कॅपिटलमध्ये घेणार आहे आणि इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करून ब्रॅकेट क्लोज करणार आहे आणि एंटर प्रेस करणार आहे. तर बघा इथे सर्व लेटर स्मॉलमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण लोअर आणि अप्पर फंक्शनचा उपयोग करून कॅपिटल लेटर स्मॉल लेटरमध्ये आणि स्मॉल लेटर कॅपिटल लेटरमध्ये कन्वर्ट करू शकतो. तर पाचवं फंक्शन आहे पॉवर फंक्शन. या फंक्शनचा उपयोग करून आपण कोणत्याही संख्येची पॉवर कॅल्क्युलेट करू शकतो. तर मला 3ची पॉवर कॅल्क्युलेट करायची आहे. तर चला बघूयात कसं कॅल्क्युलेट करायचं. इक्वल टू पॉवर. जेव्हा मी पॉवर टाईप करते तेव्हा इथे त्याची डेफिनेशन येईल. इट रिटर्न्स द रिझल्ट ऑफ ए नंबर रेज्ड टू ए पॉवर. म्हणजे आपल्याला रिझल्टमध्ये पॉवर येईल हे ते सांगत आहे. नंबर 3 म्हणजेच F9 आणि मला 4 पॉवर पाहिजे म्हणून मी 4 लिहिते आहे आणि ब्रॅकेट क्लोज करते आणि एंटर प्रेस करते. तर हे बघा 81 आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण एक्सेलमध्ये कोणत्याही संख्येची पॉवर कॅल्क्युलेट करू शकतो. 6 फंक्शन आहे रेप्ट फंक्शन. रेप्ट फंक्शन म्हणजेच रिपीट फंक्शन. जर आपल्याला एखादी संख्या रिपीट करायची असेल म्हणजे परत परत आणायची असेल तर आपण या फंक्शनचा वापर करतो. तर चला बघूयात या फंक्शनचा उपयोग एक्सेलमध्ये कसा करायचा. इज इक्वल टू. प्रत्येक फॉर्म्युला एक्सेलमध्ये इक्वल टूने स्टार्ट होतो. रेप्ट. जेव्हा मी रेप्ट टाईप करते तेव्हा इथे त्याची डेफिनेशन येते. इट रिपीट्स ए टेक्स्ट ए गिवन नंबर ऑफ टाइम्स. यूज रेप टू फिल ए सेल विथ ए नंबर ऑफ इन्स्टन्सेस ऑफ ए टेक्स्ट स्ट्रिंग. इथे मी याला डबल क्लिक करेन. आपल्याला इथे टेक्स्ट घ्यायचा आहे. मी इथे एक नाव घेते सचिन. इथे मी थोडा स्पेस देईल कारण आपल्याला कळायला पाहिजे वेळेस टाईप झालेला आहे. डबल इन्व्हर्टेड कॉमा क्लोज करते, नंतर कॉमा देते. आपल्याला हे नाव किती वेळेस पाहिजे आहे तर येथे मला 10 वेळेस पाहिजे आहे. त्यामुळे मी
10 लिहित आहे आणि ब्रॅकेट क्लोज करायचं आणि एंटर प्रेस करायचं. तर हे बघा, सचिन येथे 10 वेळेस टाईप झालेला आहे. 3, 6, 9, 10. तर अशा रीतीने आपण एखाद्या टेक्स्टला किंवा संख्येला रिपीट करू शकतो रेप्ट फंक्शनच्या मदतीने. तर हे होते एक्सेलमधील काही बेसिक फंक्शन, ॲब्स इंट, अप्पर, लोअर, पॉवर आणि रेप्ट फंक्शन. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सेलमधील काही बेसिक फंक्शन शिकवले. ॲब्सोल्यूट, इंट, अप्पर, लोअर, पॉवर आणि रेप्ट फंक्शन. तर यांचा उपयोग करून आपण एक्सेलमध्ये कॅल्क्युलेशन करू शकतो. Please subscribe and share my channel VJ Technobot.